कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या। रघुबा गावडे तसेच माझे वांगडी सुदीप कुरगावकर, आम्ही दोघे मगो पक्षाच्या केंद्रीय कारणीचे सदस्य। आज ही पत्रकार परिषद घेवची पडली कारण आम्ही मगो राजकीय पक्ष आणि गोवा स्वातंत्र्यानंतर 17 वर्षां महाराष्ट्रातील गोमंतक पक्षाचे सरकार ह्या गोंयांत लोकांनी अनुभवले। बार्देस तालुका, सत्तरी तालुका जावं, फोंडा महाल जावं आणि पेडणेत हे तसे महाराष्ट्रातील गोमंतक म्हणजे मगो पक्षाचे एकदम हे असलेले म्हणजे बहुमतान निवडून येणारे मतदारसंघ असलेले तालुके। ह्या भागात अजूनही मगो पक्षाचे कार्यकर्ते तसेच मतदार बऱ्या संख्येन आणि याचो अनुभव आमकां प्रत्येक निवडणुकीत येतात। मागीर तो मांद्रे मतदारसंघ जावं, पेडण्या मतदारसंघ जावं किंवा बिचोले मतदारसंघ जावं किंवा सावर्ड्या जावं, फोंडा तालुक्यातले मतदारसंघ जावं, अशा प्रत्येक मतदारसंघात मगो पक्षान आपली ताकद पण कितकेच फावटी दाखयल्या। सुरवातीक विषय घेतला जाल्यार मांद्रे मतदारसंघात जास्तशे फावटी मगो पक्षाचोच आमदार निवड। भाजपचे लक्ष्मीकांत पार्सेकर 3 फावटी, मागीर संगीता परब एकदा आणि एकदा निवडून आयलेले, जाल्यार तो पर्यंत मगो पक्षाचोच आमदार येता। पेडण्यातय तशेंच जास्तशे फावटी मगो पक्षाचोच आमदार निवडून येतालो। सांगपाचो उद्देश असो ह्या खातीर की आता गोव्यात महाराष्ट्रातील मगो पक्ष आणि भाजपाचे सरकार आहा, आमी आमच्या दोनूय पक्षांची युती आहा। मांद्रे मतदारसंघ हो तसो मगो पक्षाचो मतदारसंघ, जी दारोलकर हे आमचे उमेदवार ते निवडून येले। तशेंच सुदीन ढवळीकर जे त्या सरकारात मंत्री आहात हे फोंडा तालुक्यांतल्यान निवडून आयले। तर आमची ही युती जी आसली ती निवडणुकी आदी जावंक नासलेली, निवडून येतुका सरकारान आमकां बर घेतली आणि आमची युती हीच सेंट्रल गव्हर्मेंटात म्हणजे भाजपाच्या केंद्रीय समितीन मान्य केल्या आणि ही युती हे सरकार हजर आसतली। आणि ह्या भागात म्हणजे मांद्रे मतदारसंघात मगो पक्षाचो आमदार आहा, त्या कारणान त्या उद्देशान तो मतदारसंघ फुडें जर युती करतलो जाल्यार मगो पक्षा कडेन आसतलो। हे सांगपाचें कारण अशें की त्या दिसा भारतीय जनता पक्षाच्या गोवा राज्याचे मुख्यमंत्री मागीर नवनिर्वाचित अध्यक्ष खासदार हांचो एक मेळावो असो मांद्र्यांत जालो आणि थंय गोव्याचे माननीय मुख्यमंत्र्यांनी सरळ डिक्लेअर करून टाकलें की 2007 थंय भाजपाचो उमेदवार आसतलो आणि त्याच्या खातीर ते निवडून हाडचो भरपूर प्रयत्न करतले। आमी हाका काय म्हणना, पण जेन्ना आमी दोनूय पक्षाची युती आहा आणि स्वता मांद्रे मतदारसंघात तांचो म्हणजे आमचो उमेदवार नेतृत्व करता, तर फुडें जर युती धरता जाल्यार तो मतदारसंघ कायद्यान आमच्याच कडेन येतलो। आमकां अशें दिसता की मगो पक्षाक खंय तरी खच्चीकरण मनोबल खच्चीकरण करण्यासाठी हे शब्द मुख्यमंत्र्याच्या तोंडांतल्यान येयले आसतले किंवा दिसता की फुडचो तांकां काय तर तेंचो आनी एक मेळ आसतलो। पण एका जबाबदार मनशान हो जेन्ना मतदारसंघ भारतीय जनता पक्षात लढयतलो हें म्हटलें हें खंय तरी अजब दिसलें आणि तेन्ना आमी ठरयलें की बाबा ना, आमी सुद्दां आतां आयच्यान कामाक लागप। कारण आमचो आमदार आहा जी दारोलकर, पेडण्यातय गेल्या फावटी आमकां सादारण ना म्हटल्यार 10,000 मतां पडलेली। सो आनी थोडो प्रयत्न केलो जाल्यार आमी सुद्दां हांगा तग मारूं शकता किंवा आमचो हो पेडण्याचो सीट येवंक शकता। तर म्हाजें परत एकदां म्हणणें आहा की बाबा सरकारान हेचेर विचार करचो, कारण लोकांत संभ्रमता निर्माण करप ना, कार्यकर्त्यां मदीं दुयी निर्माण जातली। हे सांगच्या खातीर आज तुमकां आपयले। फुडचो जो आमचो म्हाजो दुसरो ह्यो कंपेनियन सुदीप कोरगांवकर हे तुमकां सांगतले।
कार्यकारिणी सदस्य. आमचो जर पेडणे मतदारसंघ जर धरलो तर स्वातंत्र्यानंतर कायम असो मगोचो बालेकिल्लो असलो. फक्त पहिले फावटी शंभूभाऊ बांदेकर जो अवघ्या मताने निवडून येला. त्याच्यानंतर आमचे जितेंद्र देशप्रभू निवडून येले. त्याच्यानंतर एक दोनदा बाबू आजगावकर निवडून येले काँग्रेसच्या याचे. पण त्याच्यानंतर जर बघितलं गेलो तर प्रत्येक वेळी समाजला भरघोस मताने एमजीची सीट आहे निवडून येतली आहे पेडणे मतदारसंघात. आणि आज जर बघायला कालची जी आम्ही जरी पराभूत झालो गेल्या निवडणुकीत तरी जवळजवळ 8-10 हजार मतं आम्ही त्यावेळी सह घेतलेली असत. तेव्हा युती प्रश्न यांच्यानी आताच काय तर सांगूचा की युती बा पुढे जातली काय ना ती. विश्वजित राणेन सुद्धा काल म्हटलेला असा की ही युती ही पुढच्या निवडणुकीत कायम राहतली आणि तशी बोलणी आमची शहाच्या पुढे झालेली आहेत म्हणून. आणि आता अध्यक्ष ह्या वेगळा सांगता तरी असो संभ्रम आमच्यामध्ये न जाता आमच्यामध्ये भेदभाव करले न जाता त्या युतीचा प्रश्न असा तो आतापासूनच जर सोडयलो तर आमच्यातले हे सगळे मतभेद आम्ही दूर जातले. तेव्हा अशा प्रकरणी ह्याच्यावर आता जर काय तो तोडगो काढूचो असं म्हाका दिसतं. सुदीप, आणि कालच मांद्र्याचो मोगो पक्षाची जीत आरोलकर यांनी स्टेटमेंट केलं की योग्य वेळी आपण योग्य निर्णय घेतला. याचा अर्थ म्हणजे काय जाता म्हणजे 6 महिने असताना वसा भाजपान किंवा मोगोनच राहा काय काय म्हणजे फुडली रणनीती तुमची जर समजा तो गेलो भाजपात जाल्यार मोगो पक्ष म्हणा तुम्ही कार्यकारिणीचे 2 जण सदस्य आसा तुमची काय असतली भूमिका म्हणजे किंवा मोगो पक्ष काय भूमिका घेतलो? पक्षाचे काम असलेले की त्या उमेदवाराक निवडून हाडप, त्या उमेदवाराच्या फाटल्यान ताकद निर्माण केली, पक्षात आपले चिन्ह दिले, कार्यकर्त्यांच्या मेहनतीर त्या पक्षात जी दारोलकर हे निवडून आयले. अजून 3 वर्सां जाली, हल्ली 2-4 दीस जाले ते पक्षांत आसात. जरी त्यांच्यानी कोण पत्रकारांनी म्हटला की ते पक्षाचो बॅनर लायनात आणि कितें पण पक्ष मानता की अजून पर्यंत ते आहात. आता माणसाच्या स्वभावाप्रमाणे कोणय खंय वचूं शकतात, कारण एकाच फावटी काँग्रेसचे 8 आमदार फुटून बीजेपीत गेले, सत्ता बीजेपीत गेले, सत्ता काहीतरी कोणाक दिसता. पण जी दारोलकरांचे अशे प्रोपोजल आमच्याकडे अजून तरी येवंक ना की बाबा आपण 6 महिने आधी वयतलो का आपण ह्या पक्षान लढचो ना. जोपर्यंत तो आमदार आमच्याकडे तर तोपर्यंत आम्ही त्याका आमचं म्हणटले नाही. जर तो निवडून जर गेलो जाल्यार पक्ष आपल्या चिन्ह आपल्या पक्षाच्या चिन्हार आम्ही दुसरो उमेदवार उभे करतले म्हणजे विचार करतले दुसऱ्या उमेदवारीचो. पण आम्ही आमची जागा सोडचे ना. तितलो टायमार तुमकां मेळटलो म्हणटा सगळे. निवडणूक जाहीर झाली आणि 6 महिने असताना किंवा 3 महिने असताना तो मोगो पक्ष तुमचा सोडून गेलो भाजपा जाल्यार तुमका टाइम खंय मेळटलो नवीन उमेदवार तयार करून? प्रश्नाचं उत्तर असा की तुम्ही जो आज पर्यंत तुम्ही एमजी म्हणतात की गेल्या 3 वर्षांत एमजीचे पूर्ण पेडणे तालुक्यात खंय दिसना ह्यो तेचो अर्थ जाता. ताचेर तुमचे कितें मत आसा किंवा एका सायडीन भूत यंत्रणा चालू असता तर एमजीची खंयच दिसना हे कशे कितें? एक सांगता आणि आमदार जो असा तो मोगो पक्षाचा कसलोच कार्यक्रम म्हणना ना. एक तर तो आपलो उदरगत संस्थेचो म्हणटा, दोन्ही उमेदवार म्हणिना, इव्हन पेडण्याचो उमेदवार तुमचो म्हणिना आणि मांद्र्याचोय म्हणिना. जाल्यार तुम्ही खंयसर तुम्ही दावो करतात एमजी खातीर. एमजीचं खंय कार्य आहा म्हणजे ते दिसांक जाय न्हू. एक बॅनर सादो लावंक शकाना तुमचो आमदार किंवा तुमचो पडलेलो उमेदवार जाल्यार हे परत मोगोर रावतले अशी तुमची शाश्वती कशी काय? कशें जाणा की आता कितकेशेच पक्षांतर जाता. पयलीं भारतीय काँग्रेसींतल्यान दयानंद सोपटे बीजेपी दिलो म्हणून तो निवडून येयलो ना. जर नेतो गेलो म्हणून नेत्या फाटल्यान सगळेच कार्यकर्ते किंवा मतदार वचनात ना. अजून लक्ष्मीकांत पार्सेकरांनी आपल्या गेल्या निवडणुकीत लागल्या अजून त्यांच्याकडे 6,000 मतदार आहात किंवा कार्यकर्ते आहात. मोगो पक्षाकडे श्रीधर मांद्रेकर असताना 2,500 मतां असलेली, 3,500 मतां असलेली, ती पडलेली. दुसऱ्या निवडणुकीत कमी पडली. पण अजून खंय वैशिष्ट्य मोगो पक्षाचो मतदार आसात. फक्त संघटना बांदची पडटली आणि आमच्या त्या ताकदीप्रमाणे आम्ही संघटना नवी बांधपाक सुद्धा तयार आहात. कसे कमी पडतात म्हणजे आता आमदार मोगो पक्षाचो आसा ताची जबाबदारी नव्हती की बाबा तू ज्या पक्षाच्या चिन्हार निवडून येयल्लोय त्या पक्षाच्या चिन्हाचेर उभो रावन तुवें काम करूंक जाय आसलें. पक्ष संघटना तुमची सांगा तेंकां तुमचो कार्याध्यक्ष संघटना आसा पळय ती तुम्ही कमी पडटात. आमदाराक तुम्ही ना आम्ही संघटना आणि सगळे संघटना बरखास्त केल्ल्या संघटना आमदाराक खेचून तुमकां हे इन्फॉर्मेशन ना. आमच्या पक्षाचे जे
संघटना ज्या आहात ना सध्या सगळ्या मतदारसंघात बरखास्त केलेल्या आहात. पण कार्यकारिणी तरी असा कार्यकारिणी ना कार्यकारिणी ना आमची जी आहे सेंट्रल कमिटी आहे ती कार्यकारिणी ती महत्वाची न्यू सेंट्रल कार्यकारिणी. तुम्ही त्यांच्या जे तुमचा आमदार असत 2 आमदार त्यांना घेऊन बैठक तुमची जायना अजूनपर्यंत 3 वर्षांनी झालेली ना एकत्र बॅनरा खातीर आयलेले दिसत ना आणि पक्ष बांधणे खातीर तुमचं काय काम दिसना कायच काम दिसणार. आणि तुम्ही क्लेम करतात की पेडणे तालुक्यात बाले किल्ले असा म्हणून लोकांना तुम्ही ग्रहित ना तुम्ही काम करणं असं कसं म्हणता तरी मांद्र्यात जे आता कार्यक्रम उदरगत अंडर चालले आमदारच करता नाही ते थंय कशा आतले फाल्यां काही आमदाराच्या आम्ही काय म्हणतो मोगो पक्षाच्या चिन्हार जीत आमदार झाला आणि पुढे हाडलो निवडून मांद्र्याच्या जनते निवडून जो बॅनर मोगो पक्षाचो कित्याक ना पक्षाचो जेन्ना कार्यक्रम आसतलो तेन्ना बॅनर आसतलो पक्षाचो आमदार ना बीजेपीचो प्रत्येक पेडण्यान कसो पेडण्याचो आमदार हो बीजेपीचो आमदार प्रवीण आल्लेकर आसा तो जेव्हा कार्यक्रम करता तेव्हा तो बीजेपीचो बॅनर लायता तुमचो आमदार कित्याक लायता बॅनर आसतलो नाही आणि योग्य वेळी योग्य तो निर्णय घेतलो वयतलो योग्य तो ऐन वेळार जातलो ऐन वेळार तरी जे दीस आमदार जर आमचा तुम्ही म्हणता ज्या प्रमाणे आमचं जर आमदार जर त्या वाटेन गेलो त्या दिसात दुसरो कॅन्डिडेट डिक्लेअर केलो वयतलो म्हणजे तुमची पूर्व तयारी अशी नाही काय दिसना पेडणे दिसना मांद्रे दिसना कशें आसता सगळे आमी जर सावन गेलो जाल्यार ताका राजकारण म्हणनात. आमी जर आमचे जे आयडिया आसात ते सरळ जर सांगले जाल्यार मागीर ते जगभर जातले न्ही गांवभर जातले. निवडणुकीत ही भाजप बरोबर युती जातली का मागची युती लढल्या तशीच रावतले सत्ता आमदार निवडून इले का ताका पाठिंबो दितले भाजपाक ना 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 आमी आमचे मतदारसंघ सोडचे ना. युती जातली का म्हणटा भाजप आणि मोगो पक्षाची युती जातली जर मोगो पक्षाक योग्य तो मान जर दिलो आणि योग्य ते स्थान जर दिले जाल्यार इति आसतली. आता योग्य तुमकां स्थान दिवंक ना तेणी तुमचे जर समजा 2 आमदार 3 इले जाल्यार मागीर परत तुम्ही पाठिंबो दिवंक भाजपाक वयतले. मान म्हणणार नाही. मान म्हणजे मतदारसंघात ज्या मतदारसंघात आमकां जाय ते मतदारसंघ आमकां सोडचे पडटले. कारण आमच्या निवडून येयल्ले आमचा फोंडा मतदारसंघ 100 मतांनी गेला. शिरोडा मतदारसंघ आमचा 400 मतांनी गेला. डिचोली मतदारसंघ गेला. म्हणजे ते योग्य उमेदवार दिले आणि संघटना बांधली का आमकां काय व्हडलो त्रास ना. पण तुम्ही संघटना आता बांध आयज तरी आता बाद जातली आमच्या वक्तार आम्ही नवी संघटना उघडटले आसतली फुडें आसतली. मतदारसंघ आमचे वोटर्स आहात भाजपान फक्त 3 फावटी थंयसर पर्सेकर सराच्या नेतृत्वाखाली ते निवडून आयिल्ले. नाल्यार तसो भाजपाचो मोठो हें स्थान ना हें कळ्ळें ना. थंय भाजपाचो हें आसलो जाल्यार 2000 बाय इलेक्शन जालें आणि त्या जाग्यार काँग्रेस उमेदवाराचो तो बीजेपीत गेल्लो तो निवडून आयलो. तेन्नाय आसतना इंडिपेंडंट उमेदवार म्हणून ते 8,500 मतां एका कॅन्डिडेटाक पडलेली 9,000 मतां. तो आमच्या पक्षात कसो येतलो ना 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 तसा काय ना सैर म्हणून घेता मेबी तसा काय ना तुम्ही उमेदवार उभे करता आणि मगो पक्षाची तयारी अशा करी अशा आमच्या हेतू ते ठरलेल्या बैठकीत की आम्ही स्वतंत्रपणे जिल्हा पंचायत इलेक्शन आम्ही लढतले संपूर्ण गोंयाच्या. म्हणजे आमच्या जे फेवरेबल आणि आमकां दिसता आमचो कॅन्डिडेट हांगा निवडून येऊ शकता ते आम्ही पक्षाच्या बॅनर सकयल लढतले. पण पेडणे तालुक्यात 4 उमेदवार रिंगणात जास्त प्रयत्न असतलो आमचो 4 उमेदवार मेळोवपाचो. कोण निश्चित झाले नाव आणि आमच्या मनात आहे की आणि तो ठरला तुमचे पक्ष कार्यकारिणी मी ताका तयारी आहा याची त्याची झेडपी इलेक्शन. हय हय हय